लॉकडाऊन काळात विक्रोळीमध्ये डॉक्टर योगेश भालेराव यांचे अविरत कार्य सुरू आहे. 4 दिवसात त्यांनी तब्बल 1257 रुग्णांची तपासणी केलेली आहे. झोपडपट्टी भागात जाऊन वैद्यकीय शिबिरामार्फत नागरिकांची तपासणी केली जात आहे. फक्त तपासणीच नाही तर गरजूंना धान्य देखील वाटत आहेत. विक्रोळीमध्ये गोरगरीब जनतेचा डॉक्टर योगेश भालेराव यांची रुग्णांची मोफत तपासणी असो किंवा घरच्यांना वेळ न देता स्वतःच्या रुग्णांच्या घरी जाऊन तपासणी करण्याची वेळ असो, केवळ वैद्यकीय उपचार नव्हे तर वैद्यकीय सेवा, आरोग्य सेवा, मोफत धान्य वाटप, मोफत मास्क वाटप तसंच सॅनिटायझर फवारणी यांसारखे अनेक सामाजिक कार्य त्यांनी अचूकपणे केले आहेत. पहिल्या लॉकडाऊनपासून डॉक्टर योगेश भालेराव यांनी स्वतःला नागरिकांच्या सेवेसाठी अक्षरशः झोकून दिला आहे. विभागात फिरून पुलांखाली राहत असलेले, पदपथावर राहत असलेले गरीब रुग्णांना देखील उपचार ते देत आहेत. त्याचप्रमाणे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन असल्यामुळे हातावर पोट असणाऱ्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आता निर्माण झालाय. तसंच त्यांच्यावर उपासमारीची वेळ देखील आली आहे. सध्याच्या कोरोना व्हायरसचा जो संसर्ग आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि सध्याच्या आपल्या विक्रोळीमध्ये याचा प्रमाण देखील खूप वाढलं आहे, रुग्ण देखील खूप वाढले आहे. तर अशा याच्यात मी पहिला, दुसरा, तिसरा लॉकडाऊन हा मुफ्त रुग्णसेवा दिली होती. पेशंट जे यायचे माझ्याकडं त्यांची आर्थिक परिस्थिती विकट असल्यामुळे मी रुग्णसेवा ही मुफ्त ठेवली होती. पण आता सध्याचा चौथा लॉकडाऊन वाढल्यामुळं सध्या मी सगळीकडे एक आरोग्य शिबिर घेत आहे, जेणे की ज्यामध्ये आपण प्री स्क्रीनिंग मेडिकल फिटनेस करतोय. त्यामध्ये पेशंटचा आपण हिस्ट्री घेऊन त्याचे सर्दी, खोकला, ताप, श्वास घ्यायला काही त्रास आहे का ते पल्स ऑक्सिमीटरने आपण चेक करतोय, ज्याने की आपल्याला असं संशयित कोण दिसलं तर त्याला आपण बीएमसी मध्ये रेफर करणार. नमस्कार, माझं नाव पवन निकम आहे. मी हरियाली विलेज तुरणबाई चा येथील रहिवासी आहे. डॉक्टर साहेबांनी आमच्या इथं एक सुंदर असा आरोग्य शिबिर, प्राथमिक आरोग्य शिबिर राबवलेला आहे. बाकी सर्व विक्रोळीमध्ये आपल्या इथं सध्या कोरोना महामारीचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्याच्यातच मी अशा प्रकारे प्राथमिक आरोग्य शिबिर घेऊन नागरिकांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते काहीसं कमी करण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे. मोफत तपासणीबरोबर मोफत औषधं देखील ते वाटप करत आहे. अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आहे.